अगं राधिका, आवर ना पटकन. शेजारच्या सगळ्या बायका तुझी वाट बघत बसलेत. तसं राधिका आपल्या सासूबाईला म्हणजे शांताला म्हणाली, आत्या, एक काम करा ना, तुम्ही बाकीच्या सगळ्या बायकांना थोडंसं पुढं जायला सांगा. मला आवरायला थोडासा उशीर लागेल. आपण एक 5-10 मिनिटातच निघूया. तशी शांता घराच्या बाहेर गेली आणि शेजारच्या सगळ्या बायकांना तिनं सांगितलं की आम्ही थोडंसं मागून मंदिराकडे येतो, तुम्ही सगळ्याजणी पुढे व्हा. तशा त्या बाकीच्या बायका पुन्हा देवीच्या मंदिराकडे निघून गेल्या. राधिकाचं 15 दिवसापूर्वी नवीनच लग्न झालेलं होतं आणि ही राधिका आता शांताच्या घरी तिची सून म्हणून आलेली होती. तशी राधिका काही परकी नव्हती, शांताच्या नात्यातलीच होती. म्हणजे शांताची भाचीच होती, म्हणजे भावाची मुलगी. आणि शांताला स्वतःला मुलगी नसल्यामुळं शांता राधिकाची खूपच काळजी घ्यायची. तिला एकदम स्वतःच्या सख्ख्या मुलीसारखी वागणूक द्यायची. राधिका आणि शांता गावातल्या देवीच्या मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी निघाले होते. संध्याकाळी 7 वाजता देवीच्या मंदिरामध्ये आरती असायची आणि तिथे महाप्रसाद पण असायचा. त्यासाठी गावातल्या सगळ्या बायका मंदिराकडे निघालेल्या होत्या. आणि राधिका आता घरामध्ये नवीनच लग्न करून आलेली असल्यामुळं शांता तिला पण देवीच्या मंदिरावर घेऊन चाललेली होती. राधिकाचा नवरा किशोर अजून कामावरून आलेला नव्हता. त्याला कामावरून यायला चांगले 8-8:30 वाजायचे. राधिका आता तिच्या रूममध्ये बसून चांगला साज शृंगार करायला लागली, कारण तिला वाटत होतं की सगळ्या बायकांमध्ये तिनं उठून दिसावं. दिसायला तशी ती खूपच सुंदर होती, पण नव्या नवरीचा साज तिच्या सौंदर्यामध्ये अजूनच भर टाकतो. आणि जवळजवळ एक 10-15 मिनिटानंतर राधिका एखाद्या अप्सरेसारखी नटून तिच्या खोलीतून बाहेर आली. तिला बघितल्या बघितल्या शांतानं तिची नजर काढली. पण जशी शांताची नजर राधिकाच्या केसांवर गेली तसे मात्र शांताने डोळे विस्पारले आणि ती जवळजवळ राधिकाला ओरडलीच, राधिका, हे काय गं, तू केस का मोकळे सोडलेत? तसं राधिका म्हणाली, अहो आत्या, आताही अशीच फॅशन चालू आहे. या लुकवर अशीच केस मोकळी सोडावी लागतात. तशी शांता म्हणाली, अगं बाई, ही तुझी फॅशन वगैरे ठेव बाजूला. आपण इकडं गावामध्ये राहतोय. इथल्या बायका उगीच काहीतरी नावं ठेवतील आणि बायकांचं पण राहू दे. तू एक नवीन नवरी आहेस आणि आता तिन्ही सांजेची वेळ आहे. अशा तिन्ही सांजेच्या वेळी नव्या नवरीनं असं केस वगैरे मोकळं सोडून घराबाहेर पडणं हे चांगलं नाही. तू पटकन जा आणि केस तेवढी बांधून ये. तसं राधिकानं हिरमुसला चेहरा केला आणि ती पुन्हा तिच्या खोलीमध्ये गेली आणि तिने तिचे केस एकदम व्यवस्थित बांधले आणि एक 5 मिनिटात ती बाहेर आली. त्यानंतर त्या दोघी घरातून बाहेर पडल्या. किशोरला यायला अजून किती वेळ लागेल याचा पण काही अंदाज नव्हता. त्यामुळे त्या दोघी आता घराला कुलूप लावून पुन्हा मंदिराकडे चालायला लागल्या. आता मंदिराकडे जायचं म्हणलं तर पहिल्यांदा कच्च्या रस्त्याने डांबरी रस्त्याला जावं लागायचं आणि तिथून पुढं एक मोठा वळसा घालून गावाच्या पलीकडल्या टेकडीजवळ जायला लागायचं आणि त्याच टेकडीच्या पायथ्याला ते देवीचं मंदिर होतं. पण त्यावेळी बराच उशीर झालेला होता. गावातल्या बायका जवळजवळ 15-20 मिनिटं झालं मंदिराकडे निघून गेलेल्या होत्या आणि आता त्या गावाच्या बाहेरच्या डांबरी रस्त्यानं त्या मंदिरावर एवढ्या लवकर पोचणं शक्य नव्हतं. म्हणून आता शांतानं शेतातल्या बांधाने जो रस्ता जात होता त्या रस्त्यानं जायचं ठरवलं. त्यांच्या शेतातून थोडंसं पुढे गेलं की पाटलाची विहीर लागायची आणि त्या विहिरीपासून 2-3 शेतं पालती घातली की पुन्हा गावचा माळ लागायचा आणि त्या माळावरून पुढे गेलं की टेकडी यायची आणि त्याच टेकडीच्या पायथ्याला देवीचं मंदिर होतं. म्हणून आता शांतानं ठरवलं की त्या मोठ्या डांबरी रस्त्यानं जाण्यापेक्षा आपल्या शेतातल्या रस्त्यातूनच देवीच्या मंदिराकडे जावं आणि शांता आता आपल्या शेतातल्या रस्त्याकडे वळली. राधिका तिच्या पाठोपाठ चालायला लागली. अंधार पडायला लागलेला असल्यामुळं शांतानं स्वतःच्या हातामध्ये एक मोठा टॉर्च घेतलेला होता आणि त्या टॉर्चच्या प्रकाशामध्ये त्या दोघी आपल्या शेतातल्या बांधावरच्या रस्त्याने पुढं चालायला लागल्या आणि एक 10 मिनिटात त्या दोघी त्यांच्या शेताच्या पलीकडच्या कोपऱ्याला जाऊन पोचले. आणि पुढं आता पाटलांचा मळा येणार होता. पाटलांच्या मळ्यामधल्या त्या पाटलांच्या विहिरीच्या बाजूने एक छोटीशी वाट होती आणि त्याच पाऊलवाटेने त्यांना आता पुढं जायचं होतं. पण शांताचं पण थोडंसं वय झालेलं असल्यामुळं तिला पटापट चालता येत नव्हतं. म्हणून शांता राधिकाला म्हणाली, राधिका, तू माझ्या मागे नकोस चालू, तू माझ्या पुढं चाल. मी टॉर्च घेऊन तुझ्या मागं मागं चालते. तशी राधिका काहीच न बोलता शांताच्या पुढं झाली. शांता आता टॉर्च घेऊन राधिकाच्या पाठीमागून चालत होती. बघता बघता त्या दोघी पाटलांच्या मळ्यामध्ये आल्या आणि समोर दिसली ती पाटलांची विहीर. खूपच मोठी जुन्या पद्धतीची विहीर होती ती. सगळं दगडी बांधकाम होतं. आता राधिका हळूहळू त्या पाटलाच्या विहिरीच्या बाजूच्या निमुळत्या वाटेला लागली. शांता तिच्या पाठीमागं होतीच आणि जशी राधिका त्या विहिरीच्या बाजूच्या निमुळत्या वाटेवरून जायला लागली तशी शांता तिला म्हणाली, पोरी, जरा जपून चाल,
रस्ता छोटा आहे. तशी राधिकाने मान हलवली आणि ती लक्ष देऊन त्या रस्त्याने चालायला लागली. आणि एक तिथून 4च पावलं पुढे गेली असेल नसेल तसं अचानक राधिकाच्या पायाखाली कचकन कसला तरी आवाज आला. तसं राधिकाने खाली वाकून बघितलं, पण तिला अंधारात काहीच दिसत नव्हतं. शांता बरीचशी मागं होती. राधिकाने मागं वळून बघितलं आणि ती म्हणाली, आत्या, पटकन या इकडं, माझ्या पायाखाली काय तर आले. तशी शांता वेगाने चालत आली आणि शांतानं तिच्या पायाकडे टॉर्च मारला आणि तिला पाय उचलायला सांगितलं. आणि जसा राधिकानं पाय उचलला तसं शांताच्या तोंडातून एक भीतीदायक उद्गार निघाली. अरे बाप रे, अगं पोरी, हे काय करून बसलीस? तसं राधिकानं दचकून पायाखाली बघितलं. त्यावेळी तिला दिसलं की तिचा पाय एका लिंबू मिरचीच्या आणि काळ्या बाहुलीच्या भयानक उतार्यावर पडलेला होता. कुणीतरी पाटलाच्या विहिरीच्या बाजूने जाणाऱ्या त्या वाटेवर तो भयानक उतारा टाकलेला होता. क्षणभर तो उतारा बघून राधिका पण घाबरली, कारण तो उतारा खूपच मोठा होता. बरंचसं अघोरी सामान त्या ठिकाणी टाकलेलं होतं. एका काळ्या बाहुलीमध्ये बऱ्याचशा सुया पण खुपसलेल्या होत्या. त्याच्याबरोबर बरंचसं खाण्यापिण्याचं सामान आणि लिंबू मिरच्यांचा खचचा खच तिथं पडलेला होता. आता शांता जोराने ओरडली, राधिका, पटकन तिथून पाय काढ आणि पुढे चाल, मागं अजिबात वळून बघू नकोस. तशी राधिका पुढं चालायला लागली. शांता त्या उताराच्या बाजूने हळूहळू वाट काढत पुन्हा पुढच्या मार्गाला लागली आणि त्या दोघी आता जोरजोराने पावलं उचलत चालल्या. का कोण जाणे, पण शांताचं मन चांगलंच भेदरलं होतं, कारण ती जुन्या पद्धतीचे विचार बाळगणारी स्त्री होती आणि तिच्या मनाला सारखं वाटत होतं की हा काहीतरी अपशकुन झालेला आहे. आणि तिच्या नवविवाहित सुनेचा अशा उतार्यावर पाय पडणं हे तिच्या मनाला थोडंसं टोचलेलं होतं. त्यामुळे तिचा चेहरा एकदम काळजीग्रस्त झालेला होता. आता हळूहळू त्या दोघी एक 10 मिनिटांमध्येच पाटलाच्या शेताच्या पलीकडच्या माळावर पोचल्या आणि त्या माळावरूनच त्यांना लांबवर असणारं ते टेकडीच्या पायथ्यावरचं देवीचं मंदिर दिसलं. आणि 5च मिनिटात त्या दोघी त्या मंदिरावर जाऊन पोचल्या. आणि जशा त्या दोघी तिथं जाऊन पोचल्या तशी देवीच्या आरतीला पण सुरुवात झाली. त्यानंतर तिथला महाप्रसादाचा पण कार्यक्रम झाला. येताना शांता पुन्हा एकदा देवीच्या दर्शनाला गेली आणि देवीच्या पाया पडताना ती मनातल्या मनात देवीला विनवण्या करत होती की माझ्या कुटुंबावर कोणतंही संकट येऊ देऊ नकोस, माझ्या मुलाची आणि सुनेची काळजी घे. आणि त्यानंतर शेजारच्या बायकांसोबतच त्या सगळ्याजणी पुन्हा घरी जायला निघाल्या. पण येताना मात्र त्या सगळ्याजणी त्या लांबच्या डांबरी रस्त्यानं आलेल्या होत्या. पण शांतानं मगाशी येताना जी भयानक गोष्ट घडली होती ती कुणालाच सांगितली नाही. आता त्या दोघी ज्यावेळी घरी आल्या तोपर्यंत किशोर पण घरी आलेला होता. राधिका आणि शांता मंदिरातूनच जेवण करून आलेल्या होत्या, त्यामुळे त्या काही जेवणार नव्हत्या. फक्त किशोर जेवला आणि ते सगळेजण पुन्हा झोपायला निघून गेले. शांता बाहेर हॉलमध्ये झोपलेली होती. किशोर आणि राधिका त्यांच्या बेडरूममध्ये झोपलेली होती. अंथरुणावर अंग टाकलं तरी शांताच्या मनामध्ये तोच अपशकुनाचा विचार सारखा येत होता. केव्हा तरी उशिरा तिला पुन्हा झोप लागली, पण मध्यरात्री अचानक तिला जाग आली, कारण तिला कसला तरी आवाज आलेला होता. म्हणून तिनं आपले डोळे उघडले आणि ती डोळे उघडून बघते तर काय, त्यांच्या हॉलचा जो मुख्य दरवाजा होता तो उघडला होता. तसं शांताला थोडंसं आश्चर्यच वाटलं, कारण रात्री झोपताना तर तिने घराचा मुख्य दरवाजा एकदम व्यवस्थित लावलेला होता. ती दरवाजा लावल्यानंतर 2-3 वेळा ओढून चेक पण करायची. त्यामुळं तिला माहिती होतं की तिनं हॉलचा दरवाजा व्यवस्थित बंद केलेला होता. मग दरवाजा आपोआप कसा काय उघडला असेल. तेवढ्यात तिला घराच्या मुख्य दरवाजाजवळ एक काळी भयानक आकृती दिसली. तशी शांता भीतीनं एकदम थिजून गेली. तिचं शरीर थरथर कापायला लागलं, पण ती एवढी घाबरली होती की ती आपल्या शरीराची हालचालसुद्धा करू शकत नव्हती. ती काळी आकृती आता शांताच्या घरामध्ये आलेली होती. तिचं रूप खूपच भयानक होतं. ती एक स्त्रीच होती. तिनं आपले केस मोकळे सोडलेले होते. तिचं सगळं शरीर एकदम काळं कुट्ट होतं, फक्त तिचे डोळे पांढरे होते. ती आता शांताच्या बाजूला आली आणि तिनं एकदा शांताकडे बघितलं. शांता फक्त डोळ्याची बुब्बुळं वळवून तिच्याकडे बघू शकत होती. दुसरा कोणताही अवयव आता शांताच्या ताब्यामध्ये राहिलेला नव्हता. एक क्षणभर शांताकडे बघून ती पुन्हा शांताच्या बाजूने किशोर आणि राधिकाच्या बेडरूमकडे निघून गेली. तशी शांता थोडीशी भानावर आली आणि तिनं भीतीनं वळून मागच्या बाजूला बघितलं. तसं तिला दिसलं की ती आकृती दरवाजातून एखाद्या धुरासारखी आरपार किशोरच्या आणि राधिकाच्या बेडरूममध्ये निघून गेली. पुढच्याच क्षणी तिला राधिकाचा जोराने किंचाळलेला आवाज आला. तशी शांता पण किंचाळायला लागली आणि ती किंचाळत तिच्या अंथरुणामध्ये उठून बसली. त्यावेळी तिच्या लक्षात आलं की तिनं जे आत्ता बघितलेलं होतं
ते काही खरं नव्हतं. ते एक स्वप्न होतं, पण ते स्वप्न खूपच भयानक होतं. शांता घामानं पूर्णपणे ओलीचिंब झालेली होती आणि तिने एकदा भीतीनं घराच्या मुख्य दरवाजाकडे बघितलं, पण त्यावेळी घराचा मुख्य दरवाजा बंदच होता. त्यावेळी शांतानं सुटकेचा निश्वास टाकला. एकतर मगाशीच देवीच्या मंदिराकडे जाताना घडलेला अपशकुन आणि त्यात आत्ता एक भयानक स्वप्न पडल्यामुळं शांताला त्याचा खूपच धक्का बसलेला होता. ती आता पाणी पिण्यासाठी उठली आणि आता तिची नजर हलकीच किशोर आणि राधिकाच्या बेडरूमकडे गेली आणि त्यावेळी तिला दिसलं की किशोर आणि राधिकाच्या बेडरूमचा दरवाजा मात्र उघडाच होता. शांतानं पटकन पुढं जाऊन तो दरवाजा ओढून घेतला आणि बाहेरून कडी घातली आणि ती पुन्हा तिच्या अंथरुणामध्ये येऊन झोपली. बऱ्याच उशिरानं तिला पुन्हा झोप लागली. आता दुसरा दिवस उजाडला. शांता लवकर उठली. तिनं लवकर उठून आंघोळ वगैरे केली, तुळशीला पाणी घातलं, घरातल्या देवांची पूजा केली. तोपर्यंत राधिका पण आंघोळ वगैरे आटोपून पुन्हा किचनमध्ये शांताला मदत करण्यासाठी आलेली होती. आणि आता त्यावेळी राधिका शांताला म्हणाली, आत्या, काल रात्री तुम्ही आमच्या खोलीमध्ये वगैरे आला होता काय? तशी शांता म्हणाली, नाही ग बाई, मी तुमच्या खोलीमध्ये नाही आले. का ग, पण तो असं काय विचारतेस? तसं राधिका म्हणाली, काल रात्री मला सारखं जाणवत होतं की आमच्या खोलीमध्ये कोणीतरी होतं आणि रात्री मी खोलीचा दरवाजा लावून झोपलेली होती, पण मध्यरात्री मी ज्यावेळी उठून बघितलं त्यावेळी आमच्या बेडरूमचा दरवाजा मात्र उघडाच होता. तशी शांताच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आणि तिला रात्री पडलेलं ते भयानक स्वप्न आठवलं. पण उगीचच आपण या सगळ्या गोष्टी राधिकाला सांगितल्या तर ती उगीचच घाबरेल, म्हणून शांतानं तिला काहीच सांगितलं नाही. आणि उलट ती राधिकालाच म्हणाली की तुला कदाचित भास वगैरे झाला असेल. असं म्हणून तिनं तो विषय तिथंच संपवला. पण तो विषय तिथं संपलेला नव्हता. विषयाला खरी सुरुवात तर आता इथून पुढं होणार होती. त्या दिवशी सगळेजण जेवण करून पुन्हा झोपण्यासाठी गेले. नेहमीप्रमाणे शांता बाहेर हॉलमध्ये झोपलेली होती. राधिका आणि किशोर त्यांच्या रूममध्ये झोपलेले होते. झोपताना राधिकानं एकदम आठवणीनं दरवाजा बंद केला. बाहेरचा मुख्य दरवाजा पण शांतानं एकदम आठवणीनं बंद केलेला होता. राधिका आता उगीचच तिच्या बेडरूममधल्या आरशासमोर जाऊन बसली आणि ती आरशामध्ये आपला चेहरा निहाळायला लागली. किशोर बेडवर झोपलेलाच होता आणि अचानक आरशामध्ये स्वतःचा चेहरा निहाळत असताना राधिकाला एका क्षणासाठी तिच्या मागं एक काळी आकृती उभी असल्यासारखं दिसलं. तसं तिनं दचकून मागं वळून बघितलं, पण तिच्या मागं कुणीच नव्हतं. तिनं पुन्हा आरशामध्ये बघितलं, पण तोपर्यंत तिच्या मागची ती आरशातली आकृती पण गायब झालेली होती. राधिकाला काय खरं आणि काय खोटं तेच कळत नव्हतं. पण सगळं क्षणार्धात घडल्यामुळं तिनं पण त्या गोष्टीकडे फारसं लक्ष दिलं नाही आणि ती पुन्हा बेडवर जाऊन झोपली. पण थोड्याच वेळात किशोरला जाग आली, कारण त्याला कोणीतरी उठवत होतं. म्हणून तो दचकून उठला आणि त्यानं उठून बघितलं तर राधिका त्याला उठवत होती. त्यानं घड्याळात बघितलं तर रात्रीचे 12:30 वाजलेले होते. तो राधिकाला विचारायला लागला, राधिका, काय झालं? तसं राधिका एकदम रोमॅन्टिकपणे त्याच्याकडे बघून हसायला लागली आणि ती किशोरला म्हणाली, आपलं नवीनच लग्न झालं आणि तुम्हाला असं मध्यरात्री मी उठवलं तर तुम्हाला एवढं दचकायला काय झालं? असं म्हणून राधिकानं किशोरला आलिंगन दिलं. त्यावेळी किशोरला ती थोडीशी वेगळीच वाटली. पण राधिकानं एव्हाना किशोरवर आपल्या प्रेमाचं जाळं टाकलेलं होतं आणि जवळजवळ त्या रात्री 3 ते 4 वेळा तिनं किशोरसोबत प्रेमसंबंध ठेवले. पण दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळी ती उठली त्यावेळी तिचं डोकं खूपच दुखत होतं आणि ती किशोरला म्हणाली, अहो, माझं डोकं खूपच दुखतंय. तसं किशोर तिला हसतच म्हणाला, रात्री एवढं जागरण करशील तर डोकं दुखणारच ना. तसं राधिका एकदम चकित होत म्हणाली, काय? रात्री मी कशाला जागरण करते? रात्री 9:30ला झोपलेली ती मी आत्ताच उठली. तसं किशोर म्हणाला, काय चेष्टा करतेस की काय? काल रात्री तू काय काय केलं तुला खरंच आठवत नाही का? तशी राधिका म्हणाली, अहो, काय बोलताय तुम्ही? इथं माझं डोकं फुटायची वेळ आली आणि तुम्ही बाकीचंच बोलत बसलाय. असं म्हणून ती पटकन आंघोळीला निघून गेली. त्यावेळी किशोर पण विचार करत होता की राधिका असं का बोलली असेल. काल रात्री तिनं 3-4 वेळा आपल्यासोबत प्रेमसंबंध ठेवले, मग ती सकाळी असं का म्हणत होती की ती रात्री उठलीच नाही? त्याला काहीच कळत नव्हतं. पुन्हा तो उठला आणि तो पण आंघोळीसाठी निघून गेला. आता ही होती पहिली रात्र, पण त्यानंतर हे रोजचंच झालेलं होतं. राधिका दिवसभर नॉर्मल असायची, पण रात्री मात्र राधिका अचानक बदलायची आणि ती किशोरच्या शरीरावर एखाद्या आधाशासारखी तुटून पडायची. पहिल्यांदा किशोरला वाटलं की नवीन लग्न झाल्यामुळंच राधिका असं करत असेल, पण पुन्हा त्याला या सगळ्या गोष्टी ॲबनॉर्मल वाटायला लागल्या आणि त्यानं दिवसा बऱ्याच वेळा राधिकाशी या गोष्टीवर बोलायचा प्रयत्न केला. पण राधिका मात्र त्याला नेहमीच सांगायची की रात्री ती झोपली
की ती सकाळीच उठायची. बाकी तिला काहीच माहिती नसायचं. आणि सकाळी उठलं की तिचं डोकं रोजच दुखायचं. जणू काही तिचं रात्रभर जागरण झालेलं असं. आणि त्याचा परिणाम तिच्या शरीरावर पण दिसायला लागलेला होता. तिची तब्येत बरीचशी खालावलेली होती. तिच्या डोळ्याच्या बाजूला काळी वर्तुळं तयार झालेली होती. पण तिच्याबरोबर नेमकं काय घडत होतं तेच किशोरला कळत नव्हतं. किशोरला या सगळ्या गोष्टी खूपच विचित्र वाटत होत्या. पण त्या आईला तरी कशा सांगायच्या हेच त्याला कळत नव्हतं. पण एक दिवशी धाडस करून राधिका घरामध्ये नसताना किशोरनं या सगळ्या गोष्टी त्याच्या आईला म्हणजे शांताला सांगितल्या. तसं शांताला आता मनातून सारखं वाटायला लागलं की राधिकानं त्या दिवशी त्या उतार्यावर जो पाय दिलेला होता, कदाचित त्यामुळं तर तिच्या बाबतीत या विचित्र घटना घडत नसतील ना. कारण त्याच दिवशी शांताला एक भयानक स्वप्न पण पडलेलं होतं. आणि त्या स्वप्नात तिला स्पष्ट दिसलेलं होतं की एक भयानक शक्ती तिच्या घरामध्ये आलेली होती आणि ती राधिकाच्याच बेडरूममध्ये गेलेली होती. राधिकाची परिस्थिती आता दिवसेंदिवस बिघडत चाललेली होती आणि हळूहळू तिची खालावलेली तब्येत बघून किशोरला तिची काळजी वाटायला लागली. आणि एक दिवशी किशोर तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. तिथं तिच्या सगळ्या चाचण्या झाल्या, पण सगळे रिपोर्ट्स एकदम नॉर्मल होते. किशोरने राधिकाबरोबर सगळ्या घडणाऱ्या गोष्टी तिथल्या डॉक्टरांना सांगितल्या. त्यावेळी त्यांनी राधिकाला मानसोपचार तज्ज्ञाकडे न्यायचा सल्ला दिला. किशोर राधिकाला मानसोपचार तज्ज्ञाकडे पण घेऊन गेला आणि तिथे पण बरेच दिवस राधिकावर ट्रीटमेंट चालली. पण राधिकामध्ये काहीच फरक पडत नव्हता. रिपोर्ट तर सगळे नॉर्मल होते, पण शरीरामध्ये कसली सुधारणा होत नव्हती. पण डॉक्टरांनी बऱ्याचशा गोळ्या दिल्या आणि राधिकाला घरीच आराम करण्याचा सल्ला दिला. त्यानंतर राधिका घरामध्येच असायची. तिची तब्येत खूपच वीक झाल्यामुळं ती आता घरातली कामं पण फारशी करत नव्हती. शांताला आता राधिकाची खूपच काळजी वाटायला लागली आणि तिच्या मनात आता भुताटकीचे विचार यायला लागले. तिला माहीत होतं की राधिकाबरोबर नक्कीच काहीतरी विचित्र घडले आणि त्या दिवशी तो उतार्यावर पाय दिलेला प्रसंग तिच्या मनातून काहीच केला जात नव्हतं आणि तिनं आता यावर इलाज करायचं ठरवलं. एक दिवशी शांता गावातल्या देवीच्या मंदिरात असणाऱ्या पुजाऱ्याकडे गेली आणि त्या पुजाऱ्याकडे गेल्यानंतर शांतानं सगळा घडलेला प्रसंग त्या पुजाऱ्याला सांगितलं. आणि जसं पुजाऱ्यानं पाटलाच्या विहिरीचं नाव ऐकलं तसे त्या पुजाऱ्याचे डोळेच विस्फारले आणि तो शांताला म्हणाला, शांताबाई, पाटलाच्या विहिरीजवळचा उतारा म्हणजे नक्कीच काहीतरी भयानक घटना आहे. कारण तुम्हाला माहितीच असेल, पाटलाच्या विहिरीमध्ये पाटलाच्याच तरण्या-ताट्या मुलीनं आत्महत्या केलेली होती आणि तिचाच आत्मा त्या विहिरीच्या आजूबाजूला भटकतो. गावातल्याच कोणीतरी तिचा उतारा करून त्या विहिरीच्या बाजूला ठेवलेला असेल आणि तुमच्या सुनेनं त्यावर पाय दिल्यामुळं तिनं आता तुमच्या सुनेला पकडलेलं असेल, असं म्हणून पुजारी पटकन उठले. त्यांनी आपल्या पिशवीमध्ये बरंचसं सामान घेतलं आणि वेळ न दवडता ते शांतासोबत शांताच्या घरी आले. किशोर त्यावेळी कामाला गेलेला होता. राधिका तिच्या बेडरूममध्ये झोपलेली होती आणि जसे ते पुजारी शांताच्या घरामध्ये आले तसं त्यांना जाणवलं की त्या घरामध्ये नक्कीच एका वाईट शक्तीचा वास होता. आणि ज्यावेळी त्यांनी राधिकाच्या खोलीमध्ये प्रवेश केला तसं त्यांना कुचक्या मांसासारखा एक विचित्र वास आला. तो वास फक्त त्यांनाच आलेला होता आणि त्या वासावरूनच त्यांनी ओळखलं की राधिकाच्या आसपास एका वाईट शक्तीचं वास्तव्य होतं. त्यांनी आता त्या खोलीमध्ये जाऊन शांताला खोलीचा दरवाजा बंद करायला लावला आणि त्यांनी स्वतःच्या पिशवीतली एक बाटली बाहेर काढली. त्या बाटलीत कदाचित पवित्र जल असावं. त्यांनी त्या बाटलीतलं पाणी आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर घेतलं आणि ते पाणी राधिकाच्या अंगावर शिंपडलं. तशी राधिका किंचाळतच उठली. जसं काही तिच्या अंगावर कुणीतरी गरम वस्तू फेकलेली असावी तसं ती आपलं अंग झाडायला लागली. तसं पुजाऱ्यांनी शांताकडे बघितलं आणि ते शांताला म्हणाले, बघितलं का, हे पवित्र पाणी हे तुमच्या सुनेच्या अंगावर फेकल्यानंतर तिला काहीच त्रास नाही व्हायला पाहिजे होता. हा जो त्रास झाला तो तिच्या शरीरामध्ये वास करणाऱ्या वाईट शक्तीला. आपल्याला आता हिला बरं करण्यासाठी एक पूजा करावी लागेल. असं म्हणून पुजारी शांतासोबत पुन्हा हॉलमध्ये आले आणि त्यांनी हॉलच्या मधोमध एक पूजा मांडली आणि ती पूजा मांडायसाठी चांगला 1-1.5 तासाचा वेळ गेला. सगळी पूजा मांडल्यानंतर त्या पुजाऱ्यांनी मंत्रोच्चार करायला सुरुवात केली. तशी राधिका पण तिच्या खोलीमध्ये जोरजोराने किंचाळायला लागली. शांताला तिची खूपच काळजी वाटत होती, पण त्या पुजाऱ्यांनी शांताला सांगितलं की हा विधी करत असताना तिच्या शरीरातील शक्ती तिला थोडासा त्रास देईल, पण तुम्ही त्याकडे लक्ष देऊ नका. जवळजवळ 1-2 तास ती पूजा चालली आणि त्यानंतर राधिका पूर्णपणे शांत झाली. त्यानंतर सगळी पूजा आटोपून ते पुजारी शांताच्या घरातून निघून गेले. आणि खरंच त्या दिवशी संध्याकाळीच राधिकामध्ये अचानकच बदल झाला आणि जवळजवळ 1 आठवड्याभरातच राधिका पूर्णपणे ठणठणीत झाली. पण त्या दिवसानंतर मात्र शांतानं राधिकाला कधीच त्या पाटलाच्या शेताकडे जाऊ दिलं नाही. कारण त्या दिवशी घडलेली ती भयानक घटना आज जरी शांताला आठवली तरी तिच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही.